मस्त चमचमीत अशी वांग्याची भाजी तयार आहे। नमस्कार, मी सुवर्णास रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण रसरशीत अशी वांग्याची भाजी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल टाकते। तेल गरम झाल्यानंतर 1 छोटा चमचा मोहरी आणि 1 छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत। आणि याच्यामध्येच मी आता कांदा टाकते। तर 1 मोठा कांदा मी बारीक चिरून टाकलेला आहे। तर कांदा थोडासा परतून घेऊयात। याच्यामध्ये मी आता 1 छोटा पाव चमचा हिंग टाकते। 1 छोटा चमचा धनेपूड टाकायचे आहे। 1 छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे। 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि 1 छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे। आणि आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊयात। तर हे पहा, मी छान मिक्स करून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपण 1 टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि हे सुद्धा छान परतून घेऊया आपण। तर हे बघा, टोमॅटो कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे। तर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते। मिक्स करून घेऊया। आणि आता मी तिखट टाकते। तर इथे मी 2 चमचे तिखट टाकते। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त टाकू शकता। हे मिक्स करून घेऊया, छान परतून घेऊया। तर हे बघा, मसाले आपले छान परतले गेलेले आहेत। तर आता याच्यामध्ये आपण वांगी टाकायची आहेत। तर इथे मी 4 मीडियम आकाराची वांगी स्वच्छ धुवून त्याचे असे लांबट काप केलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले होते। तर पाण्यातून आपण ही आता फोडी काढून या मसाल्यामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे मी लांबट काप केलेले आहेत वांग्याचे। तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठे करू शकता। तर आता हे मिक्स करून घेऊयात आपण। तर हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे। तर आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकते। तर हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे। तर हे मी 1 छोटी वाटी टाकलेलं आहे। तर याचं काही प्रमाण नसतं, तुम्हाला कितपत त्याचा मसाला बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट कमी किंवा जास्त करू शकता। तर हे मिक्स झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे। पाणीसुद्धा आपण वांगी शिजली पाहिजेत इतपत, आणि तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर त्याला थोडंसं जास्त या अंदाजानुसार पाणी टाकायचं आहे। तर इथे मी 1 छोटा ग्लास टाकलेला आहे। तर अजून थोडंसं मी पाणी याच्यामध्ये टाकते। हे बघा, हे मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि अजून 1-2 चमचे मी शेंगदाण्याचं कूटही टाकलेलं आहे, कारण मला थोडासा याला मसाला बनवायचा आहे। तर हे छान मिक्स झालेलं आहे। तर या पद्धतीचं आपल्याला हे बनवायचं आहे। तर आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे। तर गूळ हा जरूर टाका, याच्यामुळे खूप छान मस्त असा चविष्ट वांग्याची भाजी आपली बनते। तर आता याच्यावर आपण झाकण लावून आपल्याला बारीक गॅसवर एक 7 ते 8 मिनिटं वांगं चांगलं शिजवून घ्यायचं आहे। तर गॅस अगदी बारीक ठेवा आणि बारीक गॅसवर हे वांगं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। 8 मिनिटानंतर आपण उघडून बघूयात। तर 8 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण वांगं चेक करूयात। तर हे बघा, खूप मस्त आपलं वांगं शिजत आहे। तर आपण आता एकदा ढवळून घेऊया हे। तर हे बघा, मस्त असा सुगंध सुटलेला आहे। खूप छान मस्त मसाला तयार झालेला आहे वांग्याला। तर दिसायला खूप छान दिसत आहे। तर आता आपण वांगं शिजलेलं आहे का ते चेक करूया। तर हे बघा, खूप छान आपलं वांगं शिजलेलं आहे। वांग्याची भाजी आपली तयार आहे। तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।